1 वाटी मूग डाळ 3 तास भिजून घेतली आहे. 200 ग्राम गूळ, छोटा अर्धा चमचा वेलची पावडर, 4 मोठे चमचे तूप, काजू बदाम पिस्ता बारीक केलेले अर्धी वाटी, पाऊण ग्लास दूध. मूग डाळ आपण आता मिक्सरला जाडसर लावून घेणार आहोत. तूप घालूया. तूप तापलं आहे. डाळ घालूया. डाळ आपण ही जाडसर वाटून घेतली आहे. पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. डाळ जास्तीत जास्त 4 ते 5 सेकंदमध्येच फिरवायचे आहे. गॅस मीडियम ठेवला आहे. चांगली परतत राहायचं आहे. तीन मिनिटं आपण मीडियम गॅसवरती परतून घेतली. आता गॅस बंद करून घेऊया. असं सारखं परतत राहायचं आहे. तुपामध्ये आपण चांगलं ही मूग डाळ फ्राय करून घ्यायची आहे. मंद आचेवरती 2-3 मिनिटं फिरून झाली आहे. दूध घालूया. सारखं परतत राहायचं आहे. चार 5 मिनिटं परत झाली आहे. परततच राहायचं आहे. गूळ घालूया. चिमूटभर मीठ घालूया. एकसारखं परतून घ्यायचं आहे. बारीक केलेले ड्रायफ्रुट्स घालूया. वेलची पावडर घालूया. मुगाचा हलवा आपला होत आला आहे. गॅस मीडियम करूया. मीडियम गॅसवरती आता 2 मिनिटं परतून घेणार आहोत आपण. मुगाचा हलवा खायला एकदम पौष्टिक आहे. मुगाचा हलवा बनवून तयार झाला आहे. याला आपल्याला 15 मिनिटं लागली आहेत. गॅस बंद करूया.